आपल्या देशात ओमायक्रॉनचा संसर्ग रोखण्यासाठी सर्वोतपरी प्रयत्न सुरू असताना एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ताजमहलचं शहर असलेल्या आग्र्यातनं तब्बल 45 परदेशी पर्यटक बेपत्ता झाले आहेत, त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. आरोग्य विभाग आणि लोकल इंटेलिजन्स युनिटनं या सर्वांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनानं सध्या एकूण 4 पथकं तयार केली आहेत. या पर्यटकांनी चुकीचं नाव, चुकीचा हॉटेलचा पत्ता दिला होता. त्यांचा आंतरराष्ट्रीय मोबाईल क्रमांक सुद्धा बंद असल्यामुळे ते मायदेशी परत गेलेत अथवा नाही याची माहिती प्रशासनाला मिळत नाहीये, उपलब्ध होत नाहीये. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.